त्याच्यासाठी घन कचऱ्याचा मी प्रकल्प इकडे सुरू केला की मालवणमध्ये कचरा दिसता कामा नाही. बरोबर. जर सुका कचरा वेगळा, ओला कचरा वेगळा, दारातून कचरा घेऊन गेले पाहिजे नगरपालिकेची लोक. कचऱ्यासाठी कोणालाही घराच्या बाहेर कचरा टाकणं किंवा कुठेतरी रस्त्यावर कचरा टाकणं ही व्यवस्थाच बंद झाली पाहिजे. ती मानसिकताच बदलली पाहिजे की घराच्या बाहेर येऊन नगरपालिका कचरा घेऊन जाणार, ओला वेगळा आणि सुका वेगळा, आणि त्याचं प्रोसेसिंग झालं पाहिजे नगरपालिकेच्या माध्यमातून. आता मी 2 करोड रुपये आणलेत, पण 2 करोड रुपयावर मी थांबणार नाही. तो प्रकल्प दुर्गंधी न करता, कोणाच्याही म्हणजे तो वास बाहेर न येता, आणि त्याच्यातून एक प्रोसेसिंग की ते जे मटेरियल बाहेर पडतं त्याच्यातून काय आपण जीन्स तयार करू शकतो का. प्लास्टिक बाटल्या, आता मध्ये एक आर्टिकल आलं होतं कुठेतरी, 6 लाख महिन्यातल्या 6 लाख बाटल्या प्लास्टिकच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मिळाल्या. हा. कुठल्या तरी पेपरनी, आता ते एक्झॅक्ट मला आठवत नाही, पण 6 लाख प्लास्टिकच्या बाटल्या सिंधुदुर्गात. त्याची विल्हेवाट कुठे करणार आहोत आपण? समुद्र खराब करतोय आपण. तेच मासे कुठेतरी मासे कुरतडणार, तेच मासे आपण खायला घालणार, शरीरावर परिणाम होणार. ही एक सायकल आहे, लक्षात ठेवा. हे जर आपण ABCD टू XYZ नाही गेलो, मधले गाळत बसलो, तर कुठलंही वाक्य पूर्ण होणार नाही.